हॅलो फ्रेंड्स, चिन्मय दक्ष रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण चायनीजच्या रेसिपी बघणार आहोत। त्यासाठी मी माझ्या नंदेच्या हॉटेलवर चाललेली आहे। मी आहे माझ्या माहेरी। तर आधी पार्लरमध्ये जाणार आहे आणि मग हॉटेलवर जाणार आहे। तर आता हे लोक गाडीवर चालले, आम्ही चालत जाणार आहोत। तर ही आहे वहिनी आमची, इकडे आमचा दक्ष। आता आम्ही थोडं चालत जाणार आहे, बाकीचे सगळे गाडीवर गेलेत। तर आता इथे आर्याची हेअरकट चालू आहे। आर्याचं झालंय करून, आराध्याचं चालू आहे आता। आर्याला बांगड्या घ्यायच्या। म्हणजे काढायलाच नको, खराब झालं तरी जाते हे आहे पार्लर। दक्ष बांगडी तुझ्याकडे बा? आहे आहे ते सेम झालंय त्याचा आणि त्याचा कलर कळानी। पण आर्याचं चालले बांगड्या घालायचं काम। अगं थांब ना, घालते असं असं हात दे ना, असं आर्या माझ्या भावाची मुलगी, आराध्या पण। ही वहिनी आम्ही तर पार्लर बरेच फोन आले आर्याचे व्हिडिओ पाहून। दक्ष आमचा इथे उभा राहिला आता। दक्ष, तुझी हेअरकट करायची? नाही करायची। आर्याचा हेअरकट करून झालाय, आता आराध्याचं चालू आहे। आराध्या चांगली दिसते, वाळीतून चांगली दिसते। लॉकडाऊनमुळे पार्लर सगळंच बंद होतं, आता सगळं ओपन झाल्यामुळे आर्याला आणि आराध्याला त्यांच्या मम्मीने पार्लरमध्ये हेअरकट करण्यासाठी आणलं। आमच्या दक्षिण मुंबईलाच हेअरकट केला। काळजी घ्यायची। काय झालं दक्ष? अच्छा, काढून लेवरती नाही चांगले वाटणार, हे वरती जाताना। आता आराध्याचा हेअरकट झालाय कम्प्लीट। द्यायचं ना, आता किती छान दिसते आराध्या। बंद कर। आता इकडे हर्षदा वहिनीची हेअरकट चालू आहे। आर्याचे बुक्स मिळालेत स्कूलमधून।
आता उद्यापासून आर्याचा स्टडी चालू होणार आहे. आता कितवीत गेली आर्या? किती वयस्कर 5 स्टँडर्डला गेली आर्या. ॲव्हरेज करायचं आहे. वेळात वेळ काढून यायलाच लागते. मी तर किती बोलणं काळजी घेतलीच पाहिजे. लय बोलणं खाऊन येते. वॅक्स वगैरे करायची. म्हटलं आता दुकान पण बंद आणि त्या दिवशी हर्षदा बहिणीची मामीचं डिलिव्हरी पण त्याच्यामुळे फायनली सगळे काय झालं होतं बहिणीला? हेअर कट करून आता आम्ही इकडनं निघून पहिलं हॉटेलवर जाणार आहोत. हां आणि मग सगळे पाहुणे घरी 7-8 माणसं जेवायला द्यावं. आता इथे आर्याने टिकल्या घेतल्या, क्लिप घेतले, नेल पॉलिश घेतली. आता आर्याची सगळी शॉपिंग करून झाली आहे. हेअरकट झालाय, क्लिप झाले, टिकली झाली, नेल पॉलिश झाली आहे. आता फायनली आम्ही चाललोय घरी. आता पार्लरमधून आम्ही घरी चाललेलो आहे. इकडे हे आहे, हे शेततळ आहे इथे. तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवते. आता तुम्हाला मी पुढे गेल्यावर शेततळ दाखवते. आता थोडं पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडण्याची शक्यता आहे. थेंब थेंब पाऊस पडायला लागलेला आहे. आता वरती तुम्हाला मी शेततळ दाखवते. हे दिदे आता मी तुम्हाला शेततळ दाखवते. इकडे आमच्या घराच्याच बाजूला हे शेततळ. खूप मोठे आहे, याला उन्हाळभर पाणी होतं. अजून पाऊस पडला नाही त्यामुळे हे भरलेलं नाही आहे. पाऊस पडल्यावर हे जाम भरतं. आमच्या घराच्याच बाजूला आहे. घराच्याच एक 5 मिनिटाच्या अंतरावर हे शेततळ आहे. पाणी पण खूप छान आहे. आता हे खंडोबाचं मंदिर आहे. इथे हे आत्ताच 1 वर्ष झाले याचं बांधकाम झालेलं आहे. घर बांधल्यानंतर याचं बांधकाम केले. खंडोबाचं मंदिर आहे हे. पुढचा ब्राऊन बंगला दिसतोय ते माझं सासर आहे आणि इकडे हे माहेरघर. काय हे आहे आमचं जुनं घर पहिलं. आता आम्ही फायनली घराच्या जवळ आलो. इथे हे पेरूचं झाड आहे. खूप पेरू आलेत त्याला, खूप छोटे पेरू आहेत अजून.